तर बुलेटिनच्या सुरुवातीला शिवभक्तांसाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयातील वाघनखं ही आता भारतात आणली जाणार आहेत. उद्या संध्याकाळी वाघनखं साताऱ्यामध्ये आणली जातील. म्युझियमच्या खासगी सुरक्षेमध्ये ही वाघनखं ठेवण्यात आली होती, ती आता वाघनखं राज्यात विशेष विमानाने आणली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. 19 जुलै रोजी साताऱ्यात भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. शिवभक्तांसाठी अत्यंत मोठी बातमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखं ही भारतात आणली जाणार आहेत. उद्या संध्याकाळी वाघनखं साताऱ्यामध्ये आणली जातील. लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयामध्ये ही वाघनखं होती आणि ती आता भारतामध्ये येणार आहेत. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, शिवभक्तांसाठी अत्यंत महत्वाची आणि आनंददायी बातमी आहे, कशाप्रकारे पुढील प्रक्रिया असणार आहे? शिवभक्तांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की 19 जुलै रोजी साताऱ्यामध्ये भव्य दिव्य असा सोहळा पार पडणार आहे वाघनखं संदर्भामध्ये. ती वाघनखं साताऱ्यामध्ये 19 जुलैला प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. मात्र ही वाघनखं उद्या संध्याकाळी आपल्याला साताऱ्यामध्ये दाखवताना पाहायला मिळतील. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या स्वतःच्या खासगी सुरक्षिततेमध्ये जी काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क त्यांच्याशी तुटलेला आहे, मात्र शिवभक्तांसाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे. साताऱ्यामध्ये संध्याकाळी उद्या वाघनखं दाखल होणार आहेत. खासगी सुरक्षेमध्ये वाघनखं जी आहे ती साताऱ्यामध्ये आणली जाणार आहेत.